नमस्कार. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने पुरणपोळी कशी बनवायची, पुरण शिजताना मऊसूद आणि घट्टसर पुरण कसं बनवायचं, त्याचबरोबर पुरणपोळी खाल्ल्यानंतर त्रास होऊ नये, पुरणपोळी भाजल्यानंतर ती कडक पडू नये, या सर्व टिप्स आज आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी पुरणपोळी बनवण्यासाठी आपल्याला 2 वाटी हरभरा डाळ घ्यायची आहे. हे प्रमाण 2 ते 3 लोकांचं मी सांगितलेलं आहे. त्यानंतर डाळ आपल्याला निवडून घ्यायची आहे. डाळीमध्ये जी हिरव्या रंगाची डाळ आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. डाळीला काही साल लागलेली असेल ती डाळसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. डाळ इथे निवडून झाल्यानंतर आपल्याला पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाल्यानंतर आता आपल्याला सर्व पाणी फेकून द्यायचं आहे. इथे मी 2 ते 3 वेळा डाळ पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आता डाळीमध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आणि डाळ भिजत ठेवायची आहे. हरभरा डाळ भिजण्यासाठी थोडा वेळ लागतो म्हणून आपण 4 तासांसाठी ही डाळ भिजवून घेणार आहे. 4 तासानंतर तुम्ही इथे बघू शकता डाळ अगदी व्यवस्थित अशी भिजलेली आहे. डाळ भिजून झाल्यानंतर डाळीतलं जे पाणी आहे ते सर्व फेकून द्यायचं आहे. पुरणपोळीसाठी डाळ आधीच भिजवून घेतलेली असेल तर ती हलकी होते, त्यातील फॅट निघून जातं आणि डाळ पचायला हलकी जाते. म्हणून केव्हाही पुरणपोळी बनवताना तुम्ही डाळ आधी भिजवून घ्या, म्हणजे पुरणपोळी खाल्ल्यानंतर आपल्याला त्रास होत नाही. तुम्ही डायरेक्ट सुद्धा डाळ कुकरला शिजवून घेऊ शकता, पण भिजलेली डाळ असेल तर पुरण मऊ होतं आणि डाळ पचायला हलकी जाते. त्यानंतर कुकरमध्ये डाळीच्या वरती 1 इंच पाणी येईल इतकंच पाणी आपल्याला घालायचंय. खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर भांड्याच्या बाहेर पाणी येण्याची शक्यता असते. त्यानंतर डाळ शिजवताना आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यामुळे पुरणाला रंग छान येतो आणि त्याचबरोबर पुरणपोळी पचायला सुद्धा हलकी जाते. कुकरचं झाकण लावून आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्या घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत अशी डाळ शिजलेली आहे. आता डाळ शिजताना जे राहिलेलं शिल्लक पाणी आहे ते आधी आपल्याला काढून घ्यायचं आहे. डाळीतलं पाणी काढून घेतल्यामुळे पुरणाची डाळ शिजवताना खूप वेळ लागत नाही. लगेच डाळ शिजून होते. तुम्ही जर पुरणपोळी बनवताना कटाची आमटी बनवत असाल, तर शिजलेल्या डाळीमधले 2 ते 3 चमचे डाळ बाजूला काढून घ्यायची. म्हणजे तुम्ही कटाच्या आमटीमध्ये ती डाळ वापरू शकता. डाळ काढून झाल्यानंतर शिल्लक राहिलेलं पाणीसुद्धा तुम्ही कटाच्या आमटीसाठी वापरू शकता. त्यानंतर आता पुरण शिजवण्यासाठी कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे खाली पुरण कढईला चिटकत नाही. त्यानंतर शिजवलेली हरभरा डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे. गूळ घालताना जेवढी आपण डाळ घेतलेली आहे, तेवढाच गूळ आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे 2 वाट्या डाळ घेतलेली आहे, त्यासाठी आपण 2 वाटी खिसलेला गूळ घेतलेला आहे. पण पुरणपोळी थोडीशी गोड हवी आहे, म्हणून मी इथे पाव वाटी जास्त गूळ घालत आहे. पुरणाची पोळी तुम्हाला जर मीडियम गोड चवीची हवी असेल, तर तुम्ही जेवढी डाळ घेतलेली आहे, तेवढंच तुम्ही इथे गुळाचं प्रमाण वापरू शकता. त्यानंतर पुरण शिजवताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तुम्ही जर हरभरा डाळ आधी भिजवून शिजवलेली असेल, तरच ती डायरेक्ट गुळामध्ये शिजवून घेता येते. जर तुम्ही डाळ न भिजवताच कुकरला शिजवलेली असेल, तर ती डाळ आधी पुरणाच्या चाळणीने किंवा मग मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्या आणि नंतरच मग ती गुळामध्ये शिजवून घ्या. जर न भिजवता शिजवलेली डाळ तुम्ही डायरेक्ट गुळामध्ये शिजवलेली असेल, तर ती वातूळ होण्याची शक्यता असते आणि पुरणसुद्धा कडक होण्याची शक्यता असते. म्हणून आधी आपल्याला ती डाळ चाळणीने चाळून घ्यायची आणि मग शिजवायला घालायची आहे. त्यामुळे पुरणपोळीसुद्धा फाटत नाही आणि पुरण मऊसूत होतं. इथे पुरण जसं-जसं शिजत जाईल, तसं-तसं ते घट्ट होत जातं. पुरण शिजल्यानंतर चेक करण्यासाठी तुम्ही या पद्धतीने गोळी तयार करून घेऊ शकता. गोळी जर व्यवस्थित तयार झालेली आहे पुरणाची आणि बोटांना सुद्धा पुरण चिटकत नाही, म्हणजे आपलं पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे. दुसऱ्या पद्धतीने पुरण चेक करण्यासाठी आपल्याला पुरणामध्ये या पद्धतीने उलथनं ठेवायचं आहे उभं आणि उलथनं जर उभ्याच पद्धतीने राहत असेल पुरणामध्ये, तर पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे आणि उलथनं जर खाली पडत असेल, तर तुम्ही 2 ते 3 मिनिट पुन्हा पुरण शिजवून घेऊ शकता. पुरण हलकसं गरम असतानाच आता आपल्याला पुरणाच्या चाळणीने हे चाळून घ्यायचं आहे. म्हणजे ते मऊसूत होतं. डाळीचे काही जर कण असतील पुरणामध्ये तर ते सुद्धा निघून जातात आणि पुरण मऊसूत होऊन पुरणपोळी फाटत नाही. पुरणपोळीसाठी ज्या टिप्स आहेत त्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. जाऊन तुम्ही चेक करू शकता.
इथे सर्व पुरण आपण चाळणीने चाळून घेतलेलं आहे. इथे या पद्धतीने गोळा केल्यानंतर अगदी व्यवस्थित असा गोळा तयार होतो आहे आणि बोटांना हाताला सुद्धा पुरण अजिबात चिटकत नाही, म्हणजे पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे. आता पुरण तयार झालेलं आहे. आता पोळीसाठी आपण कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे गव्हाचं पीठ 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बरेच जण गव्हाचं पीठ चाळून घेतात, पण इथे मी न चाळताच पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर या 3 वाटी गव्हाच्या पिठाला आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. पाव चमचा आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यामुळे पोळीला सुद्धा रंग छान येतो आणि पोळी पचण्यासाठी हलकी जाते. हळद, मीठ व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून झाल्यानंतर थोडं-थोडं पाणी टाकून आपल्याला सैलसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. पुरणपोळीसाठीची जी कणिक असते ती थोडी सैलसर असते. कणिक मळून झाल्यानंतर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी कणिक मुरत ठेवायची आहे. 5 मिनिटानंतर पुन्हा एकदा आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. पिठामध्ये जर तुम्ही मीठ घातलेलं असेल तर कणिक खूप जास्त वेळ मुरत ठेवायची नाही. कणिक मळताना आपल्याला या पद्धतीने आपटून ठेवायची. आपटल्यामुळे कणिक हलकी होते आणि पुरणपोळ्या सुद्धा मऊसूत होतात. एक 2 ते 3 मिनिट फक्त ही कणिक आपटून ठेवायची, म्हणजे त्यात ती हलकी होते. त्यानंतर आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि तयार झालेल्या गोळ्याची आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. पुरण भरण्यासाठी जी कणकेच्या गोळ्याची आपण वाटी तयार करतो, ती आतमध्ये थोडीशी जाडसर ठेवायची आणि बाजूने आपल्याला थोडी बारीक करायची आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीची वाटी तयार झाल्यानंतर आपल्याला तयार केलेला पुरणाचा गोळा यामध्ये ठेवायचा आहे आणि आतल्या दिशेने आपल्याला पुरणाचा गोळा प्रेस करत जायचा आहे. आणि या पद्धतीने आपल्याला कणकेमध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार झालेल्या गोळ्याची आता आपण पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी लाटताना आपल्याला अगदी हलक्या हाताने दाब द्यायचा आहे. हलक्या हाताने दाब दिल्यामुळे पुरणपोळी फाटत सुद्धा नाही आणि व्यवस्थित लाटली जाते. पुरणपोळीची कणिक आणि पुरण मऊ असेल तर पुरणपोळी सुद्धा मऊ लुसलुशीत होते. तुम्ही इथे बघू शकता या जाडीची आपल्याला पुरणपोळी बनवून घ्यायची आहे. त्यानंतर आता पोळी लाटून झालेली आहे, आता आपण तव्यावरती भाजून घ्यायची आहे. तर तव्यावरती भाजताना तवा तापल्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती दोघं बाजूंनी पुरणपोळी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. जशी पुरणपोळी भाजत येईल त्यानंतरच आपल्याला यावरती तूप घालायचं आहे. पुरणपोळीवरती तूप घातल्यानंतर खूप जास्त वेळ भाजत बसायचं नाही, नाहीतर मग पुरणपोळी कडक होण्याची शक्यता असते. तूप टाकल्यानंतर आपल्याला लगेच पुरणपोळी काढून घ्यायची आहे. याच पद्धतीने आता सर्व पुरणपोळ्या आपण एक-एक करून भाजून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित अशा पातळसर अशा पुरणपोळ्या तयार झालेल्या आहे. तर या पद्धतीने पुरणपोळी नक्की करून बघा. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.